महागाई इंधन दरवाढ पालिकेच्या आरोग्य विभागाचा उडालेला बोजवारा तसंच नागरी सुविधांप्रश्नी राष्ट्रवादीनं शनिवारी यलगार मोर्चा काढून सत्ताधारी भाजपवर जोरदार हल्ला चढवला. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळालीच पाहिजे, इंधन दरवाढ, भारनियमन, शेतकरी आत्महत्या, गॅस दरवाढ, हेच का मोदी सरकारचे आजचे दिन असा सवाल विचारत सोलापुरातील मिनी आणि मेजर गाळेधारकांना रेडी रेकनर दराप्रमाणे भाडे आकारणी करावी, सध्याचे गाळे त्यांना कायमस्वरूपी विकत देण्यासंदर्भात शासन निर्णय घ्यावा, स्मार्ट सिटीच्या नावाखाली सोलापूरकरांची सुरू असलेली फसवणूक, आरोग्य सेवेचा उडालेला बोजवारा आदी भाजप सरकारची पोलखोल करणारी फलकबाजी आणि निषेध करत तसंच महागड्या झालेल्या वस्तू हातगाडीच्या सहाय्यानं ओढून नेत भाजप सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा देत सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर एल्गार मोर्चा काढून केंद्र आणि राज्यातील भाजप सरकारवर जोरदार हल्ला चढवण्यात आला. राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष भारत जाधव आणि कार्याध्यक्ष संतोष पवार यांच्या नेतृत्वाखाली या लक्षवेधी एल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी सकाळी 11 वाजता चार हुतात्मा पुतळा इथून मोर्चाला प्रारंभ झाला. हा मोर्चा चार हुतात्मा पुतळा आंबेडकर चौक सिद्धेश्वर पशाला मार्केट चौकी मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. प्रभारी निवासी जिल्हाधिकारी रेश्मा माळी यांना मोर्चातील एका शिष्टमंडळानं मागण्यांचं निवेदन सादर केलं. यावेळी माजी महापौर जनार्दन कारंपुरी, सुभाष पाटणकर, माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे, माजी शहर अध्यक्ष महेश गादेकर, माजी गटनेते पद्माकर काळे, प्रदेश महिला उपाध्यक्षा विद्या लोलगे, सेवादलाचे अध्यक्ष चंद्रकांत पवार, महिला जिल्हा निरीक्षक निर्मला बाबीकर, नगरसेविका सुनीता रोटे, लता ढेरे, बिस्मिल्ला शिकलगार, सुवर्णा जाधव, मंगला कोल्हे, रेखा सपाटे, मनीषा नलावडे, सुनंदा साळुंके, प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, आनंद मुस्तारे, मनोज गादेकर, महेश निकंबे, दीपक राजगे, शंतनू साळुंके, ज्ञानेश्वर सपाटे, पी रमत शेख, युवराज राठोड, राम साठे, गणेश पाटील, विजय भोईटे, सिकंदर गोलंदाज, अमीर शेख, हरिदास गायकवाड, प्रशांत बाबर, चिंतामणी सपाटे, डॉक्टर बसवराज बगले, जनार्दन बोराडे, जावेद खैरदी, प्रमोद भोसले, दिनेश शिंदे, सिकंदर गोलंदाज आदी राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते या एल्गार मोर्चात सहभागी झाले होते. दरम्यान यावेळी महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांनी चूल मांडून भाकरी वाजवून तसंच ठेचा तयार करून सरकारचा निषेध नोंदवला. बेरोजगारी एवढी वाढत चाललेली आहे, आयटी कंपन्यामधले जवळपास गेल्या महिन्यात आपल्या राज्यामध्ये 5,000 लोक कमी करण्यात आलेले आहेत. आपल्या राज्यात आकडा 5,000 देशभरात बघितलं तर 1,00,000 पोहोचतो. जीएसटीमुळं, नोटाबंदीमुळं आर्थिक मंदी आलेली आहे, व्यापाराचं कंबड मोडलं आहे, त्यातून तो उठत नाही आहे. तशामध्येच परत महागाई वाढलेली आहे, गॅस दरवाढ झालेली आहे, गॅस सामान्य लोकांना परवडत नाही आहे आणि पोलीस लोक इथं चूल पेटू देत नाहीत. भाकरी आणि ठेचा खरडा, कच्ची भाकरी आणि खरडा खाण्याची वेळ आज सर्वसामान्य लोकांना आलेली आहे. समोर दिवाळी आहे पण दिवाळीसाठी गोड काही मिळणार नाही, कर्जमाफी झालेली नाही, लोडशेडिंग चालू आहे. ह्या सर्व समस्यांचं निवारण झालं पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादी यापुढील काळात आक्रमक होईल. केंद्रात सत्ता, महाराष्ट्रात सत्ता, महानगरपालिकेत सत्ता, अजून महानगरपालिकेचं बजेट नगर शहरला मिळत नाही, याच्यावेळी दुर्दैवी बाब कुठली नाही. ज्यावेळेला आमच्या काळामध्ये 50% उजनी मायनस होती, चावडीकर साहेब ज्यावेळेला महापालिकेचे आयुक्त होते, दुबार पंपिंगनं पाणी देण्याचा
पाठपुरावा करून दुबार पंपिंगनं पाणी या ठिकाणी दिलंय. आज उजनी 100% भरली असताना आज शहरात पाण्याचं नियोजन होत नाही. प्रसूतीगृहामध्ये जावा, काय अवस्था बघा, भाज्यांची अवस्था बघा. या सर्व गोष्टीमध्ये या भाजप सरकारने या महानगरपालिकेमध्ये लोकांचा आता अंत पावले. तसं सत्ता असताना 2 रुपये किलो गहू, 2 रुपये किलो ज्वारी अशा आपलं सरकार होतं, गोर गरिबांना समजून घेणार. आणि हे सरकार ऐन दिवाळीच्या तोंडावरती सिलेंडरचे भाव वाढवतंय, पेट्रोल डिझेलचे भाव वाढवतंय, डाळीचे भाव वाढवतंय, साखरेचे भाव वाढवतंय. मग कसं होणार? हे सरकार काय आहे? हे गोर गरिबाचं नाही, हे फक्त मोठ्या लुटेरी लोकांचं सरकार आहे जे बिझनेस करतात. आणि त्यांचाच बिझनेस कसा वाढेल हा हे सरकार बघतं. त्यामुळे हा सरकारचा आपण निषेध केलाच पाहिजे. आणि ह्या सरकारला पुढच्या वेळेस निवडून न देता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलं पाहिजे. राष्ट्रवादी हा काँग्रेस पक्ष सर्वांना घेऊन चालणारा पक्ष आहे. आंदोलनात व्यापारी असोसिएशनचे अशोक मुळीक, राजू आहुजा, राजू राजानी, विशाल देडिया, राजू पत्की, अनिल पानसे, युवराज माने, विलास लोकरे, श्याम गांगर्डे, राम पवार, किरण वागमोडे, मनीषा माने आदी जणही सहभागी झाले होते.